Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Shirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. माजी खासदार निलेश राणे यांनी माणगाव खोऱ्यातील अंजिवडे घाटाची पाहणी करत असताना खासदार विनायक राऊत यांनी अंजिवडेवासियांची फसवणूक केल्याचा आरोप केलाय. निलेश राणे हे कुडाळ दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी माणगाव खोऱ्यातील अंजिवडे घाटाची पाहणी केली व नागरिकांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना खासदार विनायक राऊत हे खोटं बोलत असल्याचा आरोप केलाय. यावेळी स्थानिकांनी अंजिवडे घाटासंदर्भात व्यथा मांडली. माजी खासदार निलेश राणे यांनी आपण याबाबत राज्यस्तरावर केंद्र स्तरावर जमेल तेवढा प्रयत्न करून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या माध्यमातून रस्ता पूर्णत्वास नेण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन उपस्थित ग्रामस्थांना दिले. एक वर्षापासून ह्या लोकांची मागणी आहे आणि जेव्हा मी माहिती काढली तेव्हा असं कानावर आलं की इकडे शिवसेनेचे खासदार विनायक राऊत 3 महिन्यापूर्वी इकडे या घाटाची पाहणी करून गेले. लोकांना आश्वासन देऊन गेले की म्हणे फॉरेस्टची एक कमिटी पाठवतो आणि ती कमिटी या विषयाची पाहणी करेल आणि वरचा जो काय फॉरेस्टचा विषय आहे 3 किलोमीटरचा ते लवकरात लवकर सोडून देईल. पण मी जेव्हा इथे स्थानिकांना विचारलं अशी कुठली कमिटी आली का 3 महिन्यामध्ये, तर ग्रामस्थांचं म्हणणं अशी कुठली कमिटी आलेली नाही. आता जर कमिटीच आली नाही त्याच्यानंतर मंत्रालयात हे काम जाणार. कमिटीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह नेगेटिव्ह हा मंत्री चेक करणार, त्याचे सेक्रेटरी चेक करणार, गरज पडली तर केंद्राकडे जाणार. ही सगळी लांबलचक प्रक्रिया खासदारांनी ग्रामस्थांना सांगितली नाही आणि अजूनपर्यंत खोटं बोलण्यामध्ये एवढी मजल गेली की कमिटी पाठवत होती, अजून कमिटीसुद्धा आलेली नाही. आणि जे काम तुम्ही आता माझ्या मागे बघताय ते MREGS अंतर्गत झालेलं काम आहे. खासदाराचं त्याच्यामध्ये योगदान 0. आणि जे काम तुम्ही बघताय हा कुठला रस्ता तयार केला आहे आणि कुठल्या शतकात आपण आहोत ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की खासदार इकडेही खोटं बोलून गेलेले आहेत. पण ते फक्त खोटं बोलून गेले म्हणून आम्ही कुठे थांबणार नाही. फॉरेस्टची कमिटी का आली नाही त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर फॉरेस्टकडून जी NOC लागेल त्याच्यासाठी आम्ही स्वतः पाठपुरावा करणार आहोत. आणि केंद्राकडून जी काय NOC लागते आणि स्टेट गव्हर्नमेंटकडून, कारण का तुम्हाला माहिती आहे आता सध्या हे खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे जे मला समजतं. एवढं असून सुद्धा कमिटीला पाठवू शकले नाहीत. म्हणजे कुठल्या दिशेने काम चाललं आहे आणि कशी दिशाभूल चालली आहे हे आपल्याला लक्षात आलेलं आहे. लवकरात लवकर याच्यातला मार्ग काढू. आता वस्तुस्थिती ग्रामस्थांनी सांगितले, अनेक वर्षापासूनची मागणी आहे ती भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पूर्ण करू एवढं आश्वासन आज या ग्रामस्थांना आम्ही देऊन जातो. यावेळी माजी सभापती मोहन सावंत, कुडाळ मंडल अध्यक्ष विनायक राणे, ओरोस मंडल अध्यक्ष दादा साईल, सिंधुदुर्ग जिल्हा बँक संचालक प्रकाश मोरिये, OBC जिल्हाध्यक्ष दीपक नारकर, आनंद शिरवलकर, योगेश बेळणेकर, राजाधुरी, रुपेश कानडे, राजन भगत, कृष्णा पंधारे, दत्ता कोरगावकर आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. टोटल 4 किलोमीटर आहे मला जे कळलं. टोटल रस्ता घाट 3 किलोमीटर साहेब. 4 किलोमीटर घाट बाकी सगळा माती आहे. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.